स्वामी महाराज, मठात तुमचे दर्शन होता मनात एक अद्भुत शांतता पसरते. अंतर्मनात समाधान, चेहऱ्यावर आनंद आणि हृदयात भरून आलेली कृपा जाणवू लागते. मठातील प्रत्येक क्षण, प्रत्येक अनुभव जणू भक्ताला स्वतःसाठीच दिलेला एक गूढ संदेश असतो. कधी स्वामी एखाद्या ओळखीच्या रूपात तर कधी अनोळखी व्यक्तीच्या माध्यमातून येतात आणि भक्ताच्या मनातील प्रश्नांना सहज उतारा देऊन जातात. शब्द न बोलताही मार्ग दाखवतात, शंका दूर करतात. म्हणूनच स्वामींच्या दरबारात कोणी कधी रिकाम्या हाती जात नाही. कोणी समाधानी होऊन जातो, कोणी आशेचा दीप, तर कोणी मायेचा आणि करुणेचा आधार. स्वामींचा दरबार म्हणजे केवळ दर्शन नाही, तर कृपेचा, करुणेचा अनुभव आहे.